हाय हॅलो नमस्ते फ्रेंड, आपल्या ऑर्डर्स रेडी झालेल्या आहेत. डिलिव्हर होण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. इंजिन ऑइल, गिअर ऑइल, स्टेअरिंग ऑइल, कार ब्रेक पॅड, कार क्लच प्लेटच्या आपल्या ह्या ऑर्डर्स रेडी आहेत डिलिव्हर होण्यासाठी. तुम्हालाही तुमच्या कारसाठी कारचा कोणताही स्पेअर पार्ट, कारची कोणतीही ॲसेसरीज हवी असेल, आपल्या साई ऑटोमध्ये ती तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये मिळेल. आपण विशेष म्हणजे बेस्ट क्वालिटी विथ रिजनेबल रेट देतो आहोत. सो कोणताही कारचा स्पेअर पार्ट, कारची ॲसेसरीज तुम्हाला हवी असेल, आपल्या साई ऑटोमध्ये आम्ही ती रिजनेबल रेटमध्ये देणार आहोत. ऑर्डर बुक करण्यासाठी वरती नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता.